हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं राहुल भाऊच्या चॅनलवर. तर सध्या मी निघालेलो आहे धाराशिवला. माझ्या कस्टमरचं एक वेडिंग अल्बम आहे ते घेण्यासाठी. प्रोफेशनली मी एक फोटोग्राफर आहे आणि प्लस मी पुण्याला जॉब पण करतो. माझं वर्क फ्रॉम होम असल्यामुळं मी इथेच प्रॉपरली आपल्या गावीच असतो मी. ठीक आहे. तर ही आज आपलं फर्स्ट ब्लॉग आहे आणि आपले स्टार्टअप आहे. तर बेसिकली जर तुम्ही स्टार्टअप करायचा विचार करत असाल बाईक ब्लॉगिंग वगैरे आणि तुम्हाला माहिती नाही की कुठला कॅमेरा घ्यावा, किती खर्च येईल वगैरे वगैरे, हे गोष्टी मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगून देईल की तुम्हाला किती खर्च येणार आहे एखादा बेसिक कॅमेरा वगैरे घेऊन मोटो ब्लॉगिंग चालू करायला. तर फ्रेंड, सध्या मी घेतलेलं आहे तर 2 दिवसापूर्वीच GoPro 10 आणि त्याच्या ॲक्सेसरीज वेगळ्याच आहेत. तर GoPro 10 जे आहे मला बसलं आहे सध्या 27,000ला आणि त्याचे ॲक्सेसरीज वगैरे जे आहे ते अराऊंड गेले 16-17,000पर्यंत. हे डिटेल मी व्हिडिओ त्याचा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. त्यावर आजचं हे राईड जे आहे ना, हे राईड खास ह्याच्यासाठी असेल की माझ्या जे ऑडिओ क्वालिटीचा डाऊट होता ना ते मी सॉर्ट आऊट करतो आहे सध्या, की विदाऊट माईक ऑडिओ रेकॉर्ड कसं होईल आणि विथ माईक कसं होईल. तर सध्या जी रेकॉर्डिंग होत आहे, जे काय तुम्ही ऐकत आहे बाहेरच्या गाड्यांचा, पब्लिकचा, ट्रॅफिकचा जे आवाज सध्या तुम्हाला जे येत आहे ते इंटरनल माईक GoProसोबत आणि एक्सटर्नल माईक जे मी हेल्मेटमध्ये लावलेलं आहे. तर 2 माईक थ्रू आवाज GoProमध्ये टेक इन होते. तर हे जे डिफरन्स आहे ना मित्रांनो, हे मी यूट्यूबवर खूप सर्च केलं की फक्त GoPro जर फक्त घेतला तर त्यात आवाज कसा येईल, सर्व समजा त्या एक्सटर्नल ॲक्सेसरी जर नाही घेतल्या तर चालेल का, हे प्रश्न होता. मी यूट्यूबवर बरेच सर्च केलो पण मला त्याचं काय आउटपुट भेटलं नाही प्रॉपरली. तर नॉर्मली जे स्टँडिंग ब्लॉग आहे, वॉकिंग ब्लॉग आहे, त्याच्यामध्ये तर ऑडिओ व्यवस्थित रेकॉर्ड आहे GoProमध्ये, पण ह्यामध्ये नाही आहे. बाईक ब्लॉगिंगचं मला काही सापडलेलं नाही आहे डिफरन्स बिट्वीन. तर सध्या आपण हे डिफरन्स बिट्वीनच करूया. आता जेवढ्यापर्यंत तुम्ही ऐकला ते सध्या एक्सटर्नल माईकसोबत आवाज होता माझं ऑडिओ रेकॉर्डिंग, आणि इथून पुढे जे आवाज असेल 1-2 मिनटासाठी ते GoProच्या माईकवरून असेल फक्त. सो फ्रेंड्स, तुम्ही पाहिलंच असेल डिफरन्स बिट्वीन एक्सटर्नल माईक अँड विदाउट एक्सटर्नल माईक. तर तुम्ही डिसिजन घ्या की तुम्हाला एक्सटर्नल माईक घ्यावं लागेल का नाही आहे, आणि त्याची प्राइसिंग वगैरे एक्सटर्नल माईकची प्लस त्याची अडॅप्टरची पण मी तुम्हाला सांगू शकतो. डायरेक्ट एक्सटर्नल माईक तर GoProला नाही बसणार आहे, तर तुम्हाला त्यासाठी एक्सटर्नल अडॅप्टर घ्यावं लागेल एक्स्ट्रा. त्याची किंमत खूपच जास्त आहे. तर दुसरा सोल्युशन काहीच नाही, तुम्हाला अडॅप्टर घ्यावाच लागेल आणि त्या अडॅप्टरसोबतला दुसरा एक्सटर्नल माईक पण घ्यावा लागेल, जे तुम्ही करून हेल्मेटमध्ये माउंट करता येईल तुम्हाला. तर हेल्मेटमध्ये माउंट केल्यानंतर अशी ऑडिओ क्वालिटी आहे जे काय मी तुम्हाला बोलतो आहे सध्या. ठीक आहे. एवढंच होतं फ्रेंड आजच्या व्हिडिओमध्ये. स्टार्टिंग आपला पहिला व्हिडिओ आहे. सांगा मला कमेंट करून कसं झालं आहे आपला व्हिडिओ स्टार्टिंगचा, मला जमलं आहे का नाही जमलं आहे. हां, थँक्यू. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.